सुंदरी ये सुंदरी यागो हंगा कसं लागतेस चमकतस या थोड्या वेळ हंग बैसून सुधारसून घे या तू ना हळे मा घरावच का हळे मा या गो हंग बैस गो कसने पुढे खावनु एक गोटो चाकी कापी टी पिऊन वस गो या सांगितलं तर ऐकतो हंग्या बैस गो सुंदरी कसंदला तुका काय कुडवाना की कसंगो होय हळे मा काय कुडवाना चिके ताप येईल म्हणकेस अंग पुरा दुखी हळे मा अयो ताप येईल गो चिके जागृती गोसाईबिनी राब सुरेखा सांगून मात्री कसने आसकी पडायता आणि एकोटो चाकी कापी की पी तू कापी पिता नवे राब सुरेखा सांगताव कापी करचक हो तू कपक म्हण लेक्ची बिजे तुमचे येईल मग पण गो सुंदरी काय कुडवा नाखे चिके ताप येईल म्हण केस के गो तुगेला कसरे वक्का दसला दी गो तिका होई सुंदरी ना हगूर चमकुचे पडनो तुमक संज्ञा म्हणो हंगाईल हावा हो येऊन बसली हवे ती एक काम करता एक गोटो कापी नि कोण हडता सकाळी केलेले पॉळस तवे दित्ती तिका खाऊनु मात्री घेऊनु मगीर घरा वत्तली सुंदरी सुरवेक एक गोटो कापी पिऊनु खाण खाऊनु मगीर मात्री घे गो नवे एक काम करी घरा वच्चनो मात्री घेऊन निधन सोडी ते ना सुरेखने हावा शीची घरा वत्ता मक खाण तनिक कसनी नक सुरेखने काय कुडवना निदो का म्हण दिसतस आज कसंद लागो तुका ताप येऊ कसं नाही येऊ तू खंच का बित्तल नाही तिथले काम करतली आज कसं लगो इथले एक डल्ले जाऊन गेली तू काय यच्चन काणक गो ताप सोणत्ता एक 2 दिवस रेस्ट घे आणि तू कामा येऊ का म्हणून ना गो फाई रेस्ट घे तू होई गो सुंदरी एक 2-3 दिवस रोज गाण सोडी तू घरा वचून रेस्ट घे कळवे आणि थंडी आणि हात गलरी उपास ताप जोर दत्ता हंका सुनमई एक प्रहाव सांगतो गो तुका यचन काणका घरा वचून रेस्ट घे सुरवेक काप्यूनु खाण का मगीर घरा वचून मात्री घे नि स्वस्त निदोन सोडी बामणाक चढुवांक कस्सने पळो नका तुकल पूत होड नाही गो तो कसं म्हण पळैतल तू वचून निद्दे कळवे ना हळे मा मकानिके घरा कामस ते काम पुरायसुनु घरा वचका मिगेल बामणन ह्यान मने वस्तू कोण घालामू हावन बसू कतीचे 15,000 2 अटेस महिन भितर हावा देऊ का हळे मा तज खातीर अवगळ कतीची 1-2 घरान तू काम कोण हवं तंगेल ऋण तीरसी तस अनेक घराच मामू मग खाली दुड्ड दी कामा येऊ नका म्हणलं कसं कोरका म्हणू कळतना हळे मा तुगल बम्मणु गट्टी मुट्टस मुगो त्या खैपुणी कामा पेटई पूरा बारो तू एकली होंगेतलर कशी गो पाय तुका कुडवानाशी मुल्ले पडलरी कोण आहेत गो आता पूरा गट्टी असताना तुगल अवस्थे है ना मने सैबिनी आणि मुकार कशी गो चलडू आणि के सन्ने नवे तनी दलरी कसं करतती पळ सुंदरी तू बेजार कोण घेतलरी होडना हवे कुत्ता संगत पडे बम्मणक प्रीती कोरका गौरव देऊ का पूरा सम्मा दलरी एक लेवल तंक मात्र तो जैला वच्चू नैला जैला काही अशी वच्चू नैल्वे चूकी कोण वच्चू नैल ताणे असिलेले पुरा रीन घेऊन गम्मत केलरी तू तक माती दिवचे दत्तु गो वै बायल दावनो तुगल कर्तव्य तू करका पूर्ती भार तू एकलेना होऊंच नाही तिके जोर कोरनो त खैपणी कामा पेटई अशी बस करून घेतलं दायना कळवे एक बायल मनीशी घर पळैती की असिलेल रीन तीर्सिता मुकार तुक कसने नकवे तू अशी ची रीन तीर्सिता बसलरी तुगल बम्मुण असले काम करता तुगल जन्म पूर्ती तगल रीन तीर्सुचन तू दत्ता कसं करचो हळे मा बांधून घेतील तप्पाक हवा तू कोरकतीची देवान मिगेल हणे बरपन तू हेंची बरलरी कोण कसं करचो दत्त हळे मा ಪ್ರತಿಯಕಕ್ಕ ಹಣೆ ಬರಪ್ಪ ದೇವ ದುರುಚೆ ಕೆಲ್ಲರ್ ದಾಯನ ಗೋ ಸುಂದರಿ ತುವೆ ಚಿಕೆಚಿ ಗಟ್ಟಿದೌಕ ಚಿಕೆ ಜೊರಾವರಿದ್ದೌಕ ಬಮ್ಮನಕ್ಕ ಇಟ್ಲ ಕಾಳ್ ಪಳೋಂಗ್ घेतला नवे आता तगलरी ना तू एकलेन तिरसूच म्हळी कण तमाश म्हणलेकलावे तुवा पण आत्ताची तू ह्या नमने कुरवंता ताप येईल तुका
आणि के घरा काम कर काजी म्हणतस आणि कालावधी हेंचिदत्वे तू अशी रीन तिरसिता रबला रे तुगल बम्मणो तंगला अंगेला रीन घेऊन गम्मत करता बसता आत पडे तान कसे की फॅन आणि हाण गल्ला म्हण सांगलं काही नव्हे तू पैरे ते फॅन कोणाक पुणी वीक त्या दुड्डू एकले कोण दी कळवे अशी कोण तुगल रीन उणी कोण घेता बैसा त्या सोडू काम कोण रीन तिरसिता मला रे ते एक जन्म पुरा पाहुणा तू अशी एकडे फोंड बरल म्हणके तुगल बम्मणाने कडे फोंड करता हेंचिदत्त गो मुखार चढवल भविष्य नावे हो सुंदरी तुगला टेबल फॅन असवे ते तुम्ही यूज केला की ना तशी अस गो ना हळे मा फॅन तशी अस आम्ही एक चुरू ते यूज करनी ती हा पॅक सोडायनी कशी हांडवरला की तशी सोळे मा हाव काम करच घरान तो निमगिले ते मम्माक फॅन दवो घेयती म्हाका थोडे पुणी रीन उणी देत नवे म्हणून फॅन घेवच्या कोणी तयार ना ती तशी सोळे मा सुस्त जाता तशी जाल्यार एक काम करत गो ते फॅन हाव घेत गो मिगेल धुवे दिता अड्ना नाही गो सुरेखा अड्ना बा वन्मालೊನ್ನೆಕ ಫ್ಯಾನ್ ದಿಲ್ಲರೆ ಮಕ್ಕ ಸಂತಂದ್ರೆ ದಿಯತ ಬಾ ಪಾಪ ಹೊನ್ನೆ ಕೈಚಿಕೆ ಆರಾಮ್ ದತ್ತ ವೈ ತಂಗಲ್ಗರಂತೂ ದಗ್ಗು ಮಳ ದಗ್ಗು ಸುಂದರಿ ತುಗಲ್ ಬಮ್ನ ಲಗ್ಗಿ ಸಮ ನಿಮ್ಗಿ ಸೈಬಿನಿ त्या खैदो रीन कोरनो हळलकी ना आणि कोणाक पण दिवचक म्हण हळलकी म्हण करेक्ट निमगे कळवे मागिरी मिगेल दुवेल घरा वचून ताणे गलाट करची नाही ताका काय उणी दलेल मनुष्य नाही तो होई गो सुंदरी घरान तू बमणा लगी चढवे लगनी निमगी गो मागिरी मायन घेतरी ताण कसने किरकिर करच नज्ज ना ना सुरेखने तंक मोस्टली इथं जेवढ गासू ना की कसंकी नातलं इथले भितर कसने कारभार करतसील ती विसरून गेला का हाव तंक गोतनाशी निपोन हाण दिवून सोडता मागीर काही पुणी हुडगा सैला रे हाव कसरे पुणी सांगून मॅनेज करता मग एक फस्ट हे रीन तीरून गेला पूर धावून गेला अयो देवा हाव फॅन दी म्हण सांगले म्हणून अर्जंट कोण घे नका तुगल बम्मणू घरान आतील टाइमरी पुरा हांडी मात्र पूर्ती जबाबदारी तुगले कळवे फायताण हंग्योनु गलाट करचे नज्ज कळनवे ना ना होळे मा ते पूरा जबाबदारी मिगेले आणि त्यांनी ते पूर्ती दुड्डू दिवनो हळलेलस का नतलरी इतले भितर त्यांनी कोणे येऊ का आसिले कोणे ಏನಿ ಮಾಡರಿ मिगेल बम्मन दुड्डू दिवनो हळलेलस का ते पूरा जबाबदारी मिगेल होळे मा तांक गोतनाशी हाण तुमक दिता मस्त मस्त थँक्स होळे मा तुमगेल निमित्ती मिगेल रीना थोडे पुणी उडी दले मस्त थँक्स होळे मा अयो डोळे कळोक येतस हा हा राब गो सुंदरी थैंची चिके वर्गुन बैस हाव तुका कापी आणि दोन पोळ हडतुगो मात्र घरा वच्चून घे दैत्वे